प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक पश्चिम, दक्षिण व उत्तर मुंबई. विषय फिट इंडिया स्कूल वीक या उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी आयोजित परिसंवादाबाबत संदर्भ माननीय विनोद कृष्ण वर्मा, उपसचिव, भारत सरकार यांचे पत्र दिनांक 18 नोव्हेंबर 2020. उपरोक्त विषयानुसार माहे डिसेंबर 2020 या महिन्यात फिट इंडिया मूवमेंट अंतर्गत फिट इंडिया स्कूल वीक, प्रश्नमंजुषा, फिट इंडिया ॲपद्वारे फिटनेस असाइनमेंट या फिटनेस का डोज आधा घंटा रोज असे वेगवेगळे उपक्रम शालेय विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणार आहेत. या उपक्रमाच्या अनुषंगाने या सर्व उपक्रमांची सुरुवात दिनांक 25 नोव्हेंबर 2020 रोजी सकाळी 11 वाजता शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्यामार्फत ऑनलाईन परिसंवाद आयोजित करण्यात आलेले आहे. या परिसंवादात माननीय किरण रिजिजू, केंद्रीय क्रीडा मंत्री श्री सुरेश रैना, माजी भारतीय क्रिकेटपटू, एका शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, क्रीडा विभाग प्रमुख, 2 विद्यार्थी यांच्या पालकांसोबत सहभागी होणार आहेत. सदरील कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण यूट्यूब चॅनलद्वारे सर्व देशभर केले जाणार आहे. या यूट्यूब लिंकद्वारे कार्यक्रम आपणाला लाईव्ह पाहता येईल. आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांमधील शिक्षक व विद्यार्थी यांना हा कार्यक्रम पाहावा यासाठी आपल्या स्तरावरून संबंधितांना आदेशित करण्यात यावे. राज्य प्रकल्प संचालक तथा संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र, पुणे. प्रत माहिती स्तव सविनय सादर माननीय अपर मुख्य सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. माननीय राज्य प्रकल्प संचालक, समग्र शिक्षा, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई. महाशय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत,